हरि ओम, मी राजेंद्र सिंह गवळी, डोंबिवली MIDC उपासना केंद्र. बापू सगळ्या बापू भक्तांना माहिती आहे, उदी म्हणजे सगळ्या बापू भक्तांसाठी संजीवनीच असते. आपल्याला काही जरी जरा लागलं, कुठे खरसटलं, तर आपण पहिलं उदी शोधतो आणि उदी लावतो. किंवा आपल्यामध्ये घरामध्ये कोणाला काय लागलं तर आपण पहिला प्रयोग उदीचा करतो. जर उदीचा प्रयोग आपण खूप श्रद्धेने आणि व्यवस्थित केला तर तो रामबाण उपाय ठरतो. आणि ह्याचाच अनुभव आम्हाला 2012 आलेला आहे, तो मी तुम्हाला सांगत आहे. माझा पुतण्या त्यावेळी 5वीला होता, त्याची सकाळची शाळा होती आणि एप्रिल महिना होता. एप्रिल महिना म्हणजे परीक्षा चालू व्हायचे दिवस असतात. तर तो सकाळी शाळेत गेला, घरी दुपारी घरी आला, घरी येऊन तो जेवला वगैरे आणि झोपला. तर त्याला थोडी सर्दी होती, 1-2 दिवसापासून सर्दी होती. तर तो झोपला आणि मी बाजूलाच बसून काहीतरी असं काम करत होतो किंवा लिहित होतो. आणि 4-4:30 दरम्यान तो एकदम असा बेडवरती असा उडायला लागला. त्याला खूप थंडी वाजून ताप आलेला आणि तो खूपच थंडी असं पूर्ण हे होत होता, व्हायब्रेट होत होता. मी त्याच्यावरती ब्लँकेट टाकलं तरी तो पूर्ण असं हलत होता. मी त्याला हे केलं, बसवला, पूर्ण पाण्याने पुसून घेतलं. त्याच्यामुळे थोडंसं ते हे झालं, पण त्याला अजून ते थंडी भरली आणि अजून तो हलायला लागला. मग डोंबिवलीमध्ये डोंबिवली ईस्टला एक अंकुर हॉस्पिटल आहे डॉक्टर कुलकर्णींचं. तर त्याला कधी पण लहानपणीपासून त्यांची ट्रीटमेंट चालू होती. तर मी हॉस्पिटलला फोन केला, डॉक्टर नव्हते, असिस्टंट डॉक्टर होते, ते बोलले तुम्ही घेऊन या म्हणून. डॉक्टरनी बघितलं तर त्यांनी म्हटलं की आपण ब्लड टेस्ट करून घेऊया. तर लगेच बाजूलाच खाली लॅबोरेटरी आहे, तिथे आम्ही ब्लड टेस्ट करायला गेलो. ते म्हणे 6-6:30 रिपोर्ट मिळेल. कशाचा ताप आहे ते आपल्याला समजलं की आपण त्याप्रमाणे ट्रीटमेंट चालू करू. आम्ही 6-6:30 रिपोर्ट कलेक्ट केला आणि पुन्हा हॉस्पिटलला गेलो. तोपर्यंत ते डॉक्टर आलेले होते. डॉक्टरने त्याला बघितलाच वरती त्या असिस्टंट डॉक्टर ओरडला, म्हणजे तुला ब्लड टेस्ट करायची काय गरज नव्हती, कारण हा समोर सरळ सरळ दिसतंय की हा मलेरिया आहे म्हणून. मग डॉक्टरनी रिपोर्ट वगैरे बघितले आणि डॉक्टरनी त्याच्यानंतर सांगितलं की तुम्हाला ॲडमिट व्हावं लागेल, कमीत कमी 3 दिवस त्याला सलाईनमधून इंजेक्शन द्यावे लागतील. पण दुसऱ्या दिवसापासून त्याची परीक्षा चालू होणार होती आणि वार्षिक परीक्षा म्हटल्यावरती आपण ती बुडवूने म्हणजे बरोबर नव्हतं. मी डॉक्टरनं म्हटलं, डॉक्टर काहीतरी औषध म्हणजे गोळ्या द्या आणि त्याची अशी अशी परीक्षा आहे. डॉक्टर म्हणतात गोळ्यांनी त्याला फरक पडणार नाही आहे, तुम्हाला कमीत कमी 3 दिवस ॲडमिट होऊन तुम्हाला सलाईनमधून त्याच्या इंजेक्शनचा तो कोर्स पूर्ण करावा लागेल. डॉक्टरनं म्हटलं, डॉक्टर असं असं आहे, तुम्ही एक गोळ्या द्या, गोळ्या बघू आपण काय होतं, नसेल तर मग जर काय फरक पडला ना 1 दिवसात तर उद्या संध्याकाळी आम्ही ॲडमिट करतो. डॉक्टर पण म्हणले ठीक आहे, तुम्ही एवढं म्हणताय तर मी तुम्हाला गोळ्या देतो. पण डॉक्टर म्हणते गोळ्याने फरक पडणार नाही, वेळ लागेल, म्हणजे फरक पडेल पण वेळ लागेल, त्यापेक्षा तुम्ही सगळ्यात बेस्ट की ॲडमिट करा. पण आम्ही ॲडमिट करायला तयार नव्हतो. आम्ही म्हटलं ठीक आहे, 1 दिवस गोळ्या घेऊ. डॉक्टरकडून गोळ्या त्यांनी बाहेरच्या गोळ्या लिहून दिल्या, आम्ही गोळ्या घेतल्या केमिस्टमधून, घरी आलो आणि त्याला एक गोळी दिली आणि त्याच्याबरोबर उदी दिली. आणि नंतर प्रत्येक 4-4 तासांनी आम्ही त्याला उदी देत होतो आणि जसे 3 डोस त्याच्या शरीरामध्ये गेले, ते त्याच्या पोटामध्ये गेले, तसं तो पूर्ण म्हणजे असा ताप वगैरे पूर्ण गेला आणि म्हणजे जो हे होतं त्याचा जो प्रमाण होतं तो कमी कमी होत गेलं आणि तो दुसऱ्या दिवशी संध्याकाळपर्यंत नॉर्मल झाला. त्याला विचारलं कसं वाटतं, तो बोलतो ठीक आहे, व्यवस्थित. म्हटलं परीक्षेला जाऊ शकशील? बोलतो हां, मी जाऊ शकतो. आणि मग त्याने अभ्यास वगैरे पण केला त्या दिवशी. दुसऱ्या दिवशी जाऊन त्याने व्यवस्थित, तिसऱ्या दिवशी म्हणजे जाऊन व्यवस्थित पेपर वगैरे लिहिला. नंतर 2 दिवसांनी डॉक्टरला जाऊन भेटलो आम्ही, दाखवलं, परत त्याला घेऊन गेलो. डॉक्टर बोलतात की ठीक आहे, म्हणजे माझा अंदाज होता की गोळ्याने एवढा फरक पडणार नाही, पण गोळ्याने याला बरं वाटलं, ठीक आहे. पण जे इंजेक्शन सलाईनमधून जे इंजेक्शन द्यायचं होतं त्याचं काम उदीने केलं आणि उदी अशी रामबाण उपाय ठरली की म्हणजे सलाईन किंवा ॲडमिट करायची वेळ पण नाही आली आणि सलाईनमधून इंजेक्शन द्यायची पण वेळ नाही आली. हरिओम श्रीराम अंबज्ञ.